आणखी एक ब्रेकिंग न्यूज आहे। मनसुख हिरेन हत्या प्रकरणामध्ये अटकेत असलेला बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाझेची उद्या चांदीवाल आयोगासमोर उलट तपासणी होणार आहे। या संपूर्ण प्रकरणामध्ये मी खूप छोटा पायदा असल्याचं स्पष्टीकरण सचिन वाझेने चांदीवाल आयोगाला दिलं आहे, तर माझा या आयोगावर पूर्ण विश्वास असल्याचंही वाझे म्हणालाय। दरम्यान चांदीवाल आयोगाची समिती माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि त्यांचे पीए आणि पीएस कुंदन तसंच संजीव पलांडे यांच्या जबाबाची उलट तपासणी करणार आहे, त्यामुळे या उलट तपासणीमधून नेमकं काय समोर येतं तेही पाहावं लागेल। आणखी एक मोठी बातमी आहे, परमबीर सिंग भारतातच असल्याचं समोर आलंय। सुप्रीम कोर्टातील सुनावणी दरम्यान त्यांच्या वकिलांनी याबाबत माहिती दिली आहे। दरम्यान पुढील 48 तासात कुठल्याही सीबीआय कार्यालयामध्ये हजर राहण्याची तयारी त्यांच्या वकिलांनी दर्शवली आहे, तर परमबीर सिंगांना 6 डिसेंबर पर्यंत अटक न करण्याचे आदेश कोर्टानं महाराष्ट्र सरकारला दिले आहेत। 100 कोटी वसुलीचा आरोप परमबीर सिंहांनी अनिल देशमुखांवर गंभीर असा आरोप केला होता, तर चौकशीसाठी हजर न राहिल्यानं त्यांना फरार घोषित करण्यात आलं होतं। दरम्यान आपल्या जीवाला धोका असल्यानं अज्ञातस्थळी निघून गेल्याचं त्यांच्या वकिलांनी सांगितलेलं आहे आणि ते देशातच असल्याचं सुद्धा त्यांच्या वकिलांनी सांगितलंय, त्यामुळे आता ते नेमके कुठे आहेत हाही प्रश्न उपस्थित होतोय। परमबीर सिंग हे भारतातच असल्याची माहिती कोर्टात देण्यात आली आहे। परमबीर सिंग यांच्या वकिलांनी ही माहिती दिलेली आहे, तर 48 तासामध्ये सीबीआयच्या कोणत्याही कार्यालयामध्ये त्यांना हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत। तर परमबीर सिंग हे देश सोडून निघून गेल्याची एक माहितीसुद्धा समोर आली होती, तशी चर्चा होती, मात्र तसं नसल्याचं त्यांच्या वकिलांनी सांगितलं आहे।